विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण देअर इज अनदर स्काय या कवितेवर आधारित ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीजचा अभ्यास करूया. एमिली डिकिन्सन या अमेरिकन कवयित्रीने लिहिलेली ही एक अगदी सुंदर कविता आहे की ज्यामध्ये जीवनाचे तत्त्वज्ञान सांगितलेले आहे. ही कविता म्हणजे एक सॉनेट आहे की ज्याला मराठीत म्हणतो आपण सुनीत काव्य. या सॉनेटमध्ये एकूण 14 ओळी असतात. तेव्हा या ॲक्टिव्हिटीज पाहण्यापूर्वी आपण थोडक्यात संपूर्ण कविता एकदा वाचूया. पहा कवितेच्या ओळी. देअर इज अनदर स्काय, देअर इज अनदर स्काय एवर सिरीन अँड फेअर, अँड देअर इज अनदर सनशाईन दो इट बी डार्कनेस देअर. नेवर माइंड faded forests, Austin. Never mind silent fields. Here is a little forest whose leaf is evergreen. Now, this part is called octave. या ज्या पहिल्या 8 ओळी आहेत याला म्हणतो आपण ऑक्टेव. आणि या संपूर्ण भागामध्ये कवयित्री एका विशिष्ट घटकाचे वर्णन करते की ज्यामध्ये जीवनामधले जे काही सॅड ॲस्पेक्ट्स किंवा ग्लूमी ॲस्पेक्ट्स ऑफ लाईफ आहेत त्यांचं वर्णन केलेलं आहे या ऑक्टेवमध्ये. आणि संपूर्ण कविता ही कवयित्रीने तिचा भाऊ ऑस्टिन याला उद्देशून लिहिलेली आहे. ऑस्टिन अगदी दुःखी जीवन जगत आहे. ऑस्टिन अगदी नकारार्थी विचारामध्ये गुंग आहे. आणि कवयित्री तिच्या भावाला सांगते की तू तुझे निगेटिव्ह थॉट्स सोडून दे आणि आशावादी जीवन जग जसं की मी जगते. तेव्हा जो की पुढचा पार्ट आहे शेवटच्या 6 ओळी याला म्हणतो आपण सस्टेट. आणि सस्टेटमध्ये आशावादी जीवनाचे वर्णन केलेले आहे. तो भाग पहा. हिअर इज अ ब्राईटर गार्डन वेअर नॉट अ फ्रॉस्ट हॅज बीन. इन इट्स अनफॅडिंग फ्लावर्स आय हिअर द ब्राईट बी हम. प्रिदी माय ब्रदर इन टू माय गार्डन कम. नाऊ these are the last 6 lines. We call these lines are sestet. It is stanza of 6 lines. ही संपूर्ण कविता वाचल्याच्या नंतर आणि तुम्हाला कवितेची संपूर्ण थीम समजल्यानंतर तुम्ही ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज अगदी सहजपणे सोडवू शकाल. संपूर्ण कविता अभ्यासनासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे की त्या लिंकच्या आधारे तुम्ही संपूर्ण पोयम अभ्यासू शकाल. आता पहा पेज नंबर 77 ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज. इथं दिलेली पहिली ॲक्टिव्हिटी पहा. इमॅजिन युअर यंगर सिस्टर इज नॉट पेईंग अटेन्शन टू हर स्टडीज अँड इज सीन वेस्टिंग टाईम प्लेइंग गेम्स ऑन हर सेलफोन. सजेस्ट सम वेज दॅट विल हेल्प हर टू कॉन्सन्ट्रेट ऑन हर स्टडीज अँड ओव्हरकम हर बॅड हॅबिट्स. इथे विचारलेली ॲक्टिव्हिटी कशी आहे पहा की कल्पना करा तुमची लहान बहीण ती काय करते. तिचा बराचसा वेळ ऑनलाईन गेम्स खेळण्यामध्ये घालवते आणि ती जी सेलफोनचा वापर करते ती वापर करते गेम्स खेळण्यासाठीच आणि अभ्यासाकडं फारसं लक्ष देत नाही. तेव्हा तुमच्या बहिणीला असा सल्ला द्या की तू अभ्यासावरती लक्ष दे आणि ऑनलाईन गेम्सकडे लक्ष देऊ नको. तर तुम्ही याचं उत्तर कसं लिहाल. दिलेलं उत्तर पहा आता. सेलफोन इज अ बून फॉर दोज हू यूज इट फॉर गुड कॉज अँड इट इज अ कर्स फॉर बॅड युजर्स. फोन should be used for communication and study purposes, but you are playing online games now and then. Dear sister, concentrate on your studies and give up your bad habit of playing online games. Don't use cell phone more than an hour. You may change your bad habit. Take care. Now, this is the answer. Now see the another activity. You have noticed that many of your classmates are not interested in outdoor games or participating in co-curricular activities. Discuss some ways in which they will be encouraged
टू पार्टिसिपेट इन ॲक्टिव्हिटीज. तुम्हाला असं आढळून आलेलं आहे की तुमचे बरेचसे क्लासमेट्स, तुमचे बरेचसे वर्गमित्र हे आउटडोअर गेम्स आणि ज्या काही आहेत अभ्यासक्रमपूरक ॲक्टिव्हिटीज किंवा म्हणतो आपण अभ्यासक्रमेतर ॲक्टिव्हिटीज आणि मैदानी खेळ याकडं तुमचे क्लासमेट दुर्लक्ष करत आहेत. तेव्हा त्यांना मैदानी खेळ खेळण्यासाठी किंवा इतर उपक्रमामध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करा. तर तुम्ही याचं उत्तर कसं लिहाल किंवा तुम्ही त्यांना कशाप्रकारे प्रोत्साहित कराल? याचं उत्तर आपण सांगू शकतो, एज्युकेशन इज प्रिपरेशन ऑफ फ्युचर लाईफ. स्टुडंट्स should give importance to physical and mental fitness. We must participate in outdoor games and in co-curricular activities for all-round development. Surely these activities will help you in future life. So, my dear friends, take part in outdoor games and also participate in co-curricular activities. असं उत्तर इथं आपण सांगू शकू. या दोन्ही ॲक्टिव्हिटी यांना म्हणतो आपण पर्सनल रिस्पॉन्स टाईप ॲक्टिव्हिटीज. याचं उत्तर तुमच्या इच्छेनुसार तुमचं मत जे काही तुम्ही इथं मांडू शकाल. नंतर पहा A2 पुढची ॲक्टिव्हिटी, डिस्कस विथ युअर पार्टनर अँड कंप्लीट द वेब हायलायटिंग द सॅड अँड ग्लूमी ॲस्पेक्ट्स ऑफ लाईफ मेन्शन्ड in the first part of the poem. You know, in the first part of the poem, the poet speaks about sad and gloomy aspects of life. पहिल्या भागामध्ये कवयित्री जे काही तिच्या भावाचं दुःखद जगणं आहे त्याचं वर्णन करते. त्यावेळी म्हटलं पहा, कंप्लीट द गिवन वेब. ही दिलेली डायग्राम आहे ती डायग्राम पूर्ण करा. टायटल ऑफ द वेब डायग्राम, सॅड अँड ग्लूमी ॲस्पेक्ट्स ऑफ लाईफ हे असेल टायटल. इथं एकूण 3 पॉईंट्स आहेत आणि तुम्हाला 1 पॉईंट दिलेला आहे. इथं म्हटलं पहा, डार्कनेस हे काय आहे, वन आस्पेक्ट ऑफ सॅड अँड ग्लूमी लाईफ. यू हॅव टू मेन्शन 2 आस्पेक्ट्स. मग इथं तुम्ही उत्तर सांगू शकाल, फेडेड फॉरेस्ट्स आणि सायलेंट फील्ड्स हे असेल उत्तर. नंतर पाहतील दुसरी ॲक्टिव्हिटी, the poet encourages her brother in the second part of the poem by telling him about the brighter side of life. Discuss with your partner and make a list of the expressions in the poem that mean encouragement. तिथं म्हटलं पहा की कवितेच्या शेवटच्या भागामध्ये किंवा सेकंड पार्टमध्ये कवयित्री तिच्या भावाला मोटिवेट करते, प्रोत्साहित करते. कशासाठी? टू लिव्ह ब्रायटर साईड ऑफ लाईफ, की तुझं आयुष्य चांगलं होऊ शकतं, तू आशावादी जीवन जगू शकतोस. आणि हे मोटिवेशन देत असताना कवयित्री अनेक एक्सप्रेशन्स वापरते. तर ते एक्सप्रेशन्स कोणते आहेत आज विचारलेला प्रश्न आहे. इथे एक दिलेलं आहे बघा तुम्हाला उत्तर, ब्रायटर गार्डन हे एक सांगितलेलं आहे. तर याशिवाय तुम्ही इतर आणि अनेक गोष्टी एक्सप्रेशन्स इथं सांगू शकाल, जसे की unfading flowers, the bright bee hum, leaf is evergreen. Now these are the expressions showing the brighter side of life. नंतर पहा पुढची ॲक्टिव्हिटी, the poet has described 2 different shades of human feelings by using imagery of various forces of nature in the poem. Pick out the terms or phrases that describe them. Complete the table given below. One is done for you. इथं म्हटलं पहा, द पोएट हॅज डिस्क्राइब्ड 2 different shades of human feelings. हे जे काही मानवी फिलिंग्ज आहेत याचे 2 भाग कवितेमध्ये सांगितलेले आहेत. आणि हे सांगत असताना द पोएट हॅज यूज्ड इमेजरी ऑफ व्हेरियस फोर्सेस ऑफ नेचर इन द पोएम. आणि कवयित्रीने निसर्गातले असे अनेक घटक घेतलेले आहेत ॲज ॲन इमेजरी म्हणून, आणि त्या आधारे कवयित्री ह्या जे काही ह्युमन फिलिंग्ज आहेत याचं वर्णन करते. मग इथं पहा दिलेल्या टेबलमध्ये एकूण 2 कॉलम आहेत. पहिल्या कॉलममध्ये आस्पेक्ट्स रिलेटेड टू नेचर, निसर्गातले जे काही घटक आहेत त्यांची माहिती आहे. आणि हा जो काही घटक असेल
तो घटक कोणत्या फिलिंग्स दाखवतो ते दिलेलं आहे पुढच्या कॉलममध्ये. फॉर एक्झाम्पल इथे एक दिले पहा, फेडेड फॉरेस्ट्स. हे जे एक्सप्रेशन आहे फेडेड फॉरेस्ट्स, याचा अर्थ असतो सॅड अँड ग्लूमी लाईफ, अगदी दुःखद जीवन, दुःखद जगणं, याचं वर्णन केलं आहे फेडेड फॉरेस्ट्स या शब्दामध्ये. मग अशाच प्रकारे निसर्गातील घटक व त्याद्वारे व्यक्त होणाऱ्या भावना आपण इथं या टेबलमध्ये लिहू शकतो. मग इथं आपण सांगू शकू उत्तर, सनशाईन रिप्रेझेंट्स न्यू होप ऑर बिगिनिंग. सनशाईनचा अर्थ असेल न्यू होप किंवा बिगिनिंग. सायलेंट फील्ड, या ठिकाणी फिलिंग्स असेल लोनलीनेस किंवा डार्कनेस. पुढं म्हटलं पहा, नॅचरल फॅक्टर डार्कनेस, इथून फिलिंग सांगू शकाल मग होपलेसनेस किंवा लॉस ऑफ होप. डार्कनेस हे प्रतीक असेल अगदी निराशावादी जगण्याचं किंवा आशा सोडून दिल्याचं. नंतर आणखी घटक पहा, ब्राईटर गार्डन, या ठिकाणी कवयित्रीने सांगितलेली फिलिंग असेल फिलिंग ऑफ हॅपीनेस. अनफॅडिंग फ्लावर्स, या ठिकाणी फिलिंग असेल फ्रेश अँड एनर्जेटिक लाईफ. इथं पहा फेडेड फॉरेस्ट्स, याचे अपोजिट असेल अनफॅडिंग फ्लावर्स. फेडेड फॉरेस्ट्स म्हणजे कसं आहे की दुःखी जगणं आहे, आणि अनफॅडिंग फ्लावर्स म्हणजे फ्रेश अँड एनर्जेटिक लाईफ अशी इथं मिनिंग असेल. कवितेमध्ये अशा प्रकारचे हे जे काही अनेक शब्द आलेले आहेत निसर्गाशी संबंधित आणि त्याद्वारे व्यक्त केलेल्या अशा या भावना आहेत. म्हणजे तुम्ही सांगू शकाल की दिस पोयम इज हायली सिम्बॉलिक. या कवितेमध्ये असे अनेक सिम्बॉल्स आहेत, प्रतीक आहेत. सी द ॲक्टिव्हिटीज ऑन पेज नंबर 78. द पोयम एक्सप्रेसेस feelings of serenity. Pick out expressions from the above poem that express the same. This poem expresses feeling of serenity. Serenity means tranquility or calmness. Serenity म्हणजे शांतता किंवा शांती. या कवितेमध्ये अगदी शांत अशा वातावरणाचं किंवा शांत अशा जगाचं केलेलं वर्णन आहे. तर असे जे एक्सप्रेशन्स आहेत जे काय दाखवतात फिलिंग्स ऑफ सेरेनिटी, ते या ठिकाणी आपण लिहिले पाहिजेत. मग आता या प्रश्नाचे उत्तर पहा. एक्सप्रेशन्स शोईंग द फिलिंग्स ऑफ सेरेनिटी. देर इज अनदर स्काय एव्हर सिरीन अँड फेअर. या एक्सप्रेशनमध्ये वी सी सेरेनिटी. आणखी पहा, देर इज अनदर सनशाईन, a little forest whose leaf is evergreen. Now such expressions show serenity. Compare and contrast the two opposing human feelings as expressed by the poet. इथं म्हटले पहा की संपूर्ण कवितेमध्ये दोन अगदी विरुद्ध अशा भावना किंवा फिलिंग्स यांचं केलेलं वर्णन आहे. तेव्हा कम्पेअर अँड कॉन्ट्रास्ट या दोन्हीमध्ये तुलना करा अशा ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे. मग याचे उत्तर आपण सांगू शकतो, द पोएट हॅज एक्सप्रेस्ड टू अपोजिंग ह्युमन फिलिंग्स इन दिस पोएम. द पोएट्स ब्रदर इज लिव्हिंग सॅड अँड ग्लूमी लाईफ. टू डिस्क्राईब द सॅड फिलिंग्स शी युजेस वर्ड्स लाईक डार्कनेस, सायलेंट फील्ड्स, फॅडेड फॉरेस्ट्स, एक्सेट्रा. The poet also describes the brighter side of life. While describing the optimistic feelings, she uses the expressions like brighter garden, unfading flowers, the bright bee hum, etc. The poet pleads her brother to give up negative feelings, negative thoughts, and to join the brighter garden. नंतर पुढची ॲक्टिव्हिटी पहा. A3. Never mind faded forests. Austin. The word faded means to become dim or faint. The word describes the forests that have become faint or dim in appearance. Now go through the poem again and complete the table. Now look at the given table. इथं म्हटलं पहा,
नेव्हर माइंड फेडेड फॉरेस्ट्स ऑस्टिन. या ओळीमध्ये आपण पाहतो फॉरेस्ट्स हा जो शब्द आहे दिस इज ॲन ऑब्जेक्ट आणि फेडेड हा शब्द आहे डिस्क्रायबिंग वर्ड, म्हणजे फॉरेस्ट संबंधी अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? फेडेड. तेव्हा इथं म्हटलं पहा इन दिस टेबल देर आर 3 कॉलम्स. पहिल्या कॉलममध्ये दिलेलं आहे डिस्क्रायबिंग वर्ड, दुसऱ्यामध्ये दिलेलं आहे ऑब्जेक्ट, तिसऱ्यात दिलेलं आहे एक्सप्लेनेशन. इथं पहा वन एक्झाम्पल इज गिवन टू अस. फेडेड हा आहे डिस्क्रायबिंग वर्ड, ऑब्जेक्ट फॉरेस्ट्स. नाव फेडेड फॉरेस्ट्स इसके स्पष्टीकरण दिले पहा. द फॉरेस्ट्स या बिकम फेंट और डिम इन अपियरन्स. किंवा इथं म्हणतो आपण फेडेड फॉरेस्ट्स रिप्रेझेंट सॅड अँड ग्लूमी लाईफ. नंतर पुढं पहा डिस्क्रायबिंग वर्ड सायलेंट. ऑब्जेक्ट इथं असेल फील्ड्स, सायलेंट फील्ड्स. नंतर पहा स्पष्टीकरणात आपण सांगू शकू फील्ड्स आर व्हेरी काम अँड क्वाइट. नंतर पहा अनफॅडिंग फ्लावर्स. फ्लावर्स आर फ्रेश अँड कलरफुल. ब्राईट bright bee. Bees are happy and singing song. हे असलेल्या लाईनचं A4 ॲक्टिव्हिटी इज बेस्ड ऑन पोएटिक डिव्हायसेस. कविता शिकवत असताना कवितेमधील संपूर्ण अलंकार, त्यांची व्याख्या व उदाहरणे सविस्तरपणे सांगितलेली आहेत. ते तुम्ही त्या ठिकाणी अभ्यासलेले असतीलच. इथं फक्त आपण अलंकाराची नावे व उदाहरणे हाच भाग पाहूयात. A4 मध्ये विचारलेली पहिली ॲक्टिव्हिटी पहा. आय हिअर द ब्राईट बी हम. द पोएट हॅज यूज्ड द वर्ड हम दॅट इंडिकेट्स द साऊंड मेड बाय द बी. दिस इज ॲन एक्झाम्पल ऑफ ऑनोमोटोपोइया. द पोएट हॅज यूज्ड different figures of speech like alliteration, inversion and hyperbole in the poem. Identify them and pick out the lines accordingly. इथं म्हटलं पहा एक लाईन दिलेली आहे पोएममधली आय हिअर द ब्राईट बी हम. या ओळीमध्ये जो शब्द आहे हम तो मधमाशांनी केलेला साऊंड दाखवतो. याला म्हणतो आपण एखादा शब्द किंवा एखादं एक्सप्रेशन जेव्हा एखादा पर्टिक्युलर साऊंड दाखवतं त्या ठिकाणी अलंकार असतो ऑनोमोटोपोइया. कवितेमध्ये वापरलेले अनेक अलंकार आहेत जसे की अलिट्रेशन, इन्व्हर्शन, हायपरबोल. तेव्हा या अलंकारासमोर अलंकाराच्या नावासमोर त्याचं एक एक उदाहरण आपण लिहायचं आहे. मग इथं पहा हायपरबोल. हायपरबोल म्हणजे हे असतं ओव्हर स्टेटमेंट किंवा मराठीत म्हणतो आपण अतिशयोक्ती अलंकार. इथं उदाहरण आपण सांगू शकतो देअर इज अनादर स्काय. हे काय आहे? ही उदाहरण आहे अतिशयोक्तीचं. वैसे द स्काय इज वन. पण इथं कसं म्हटलेलं आहे देअर इज अनादर स्काय. हे असेल थोडंसं वाक्य असेल अतिशयोक्तीपूर्ण, म्हणून म्हणतो आपण दिस इज ॲन एक्झाम्पल ऑफ हायपरबोल. दिस इज ॲन ओव्हर स्टेटमेंट असं सांगतो आपण स्पष्टीकरणामध्ये. नंतर पहा अलिट्रेशन. तुम्हाला हे माहितीच आहे रिपिटेशन ऑफ अ कॉन्सोनंट साऊंड एस्पेशली ॲट द बिगिनिंग ऑफ द वर्ड. द ब्राईट बी हम या उदाहरणामध्ये ब्राईट बी ब ब हा साऊंड रिपीट होतो. हे उदाहरण असेल अलिट्रेशन. नंतर पहा इन्व्हर्शन. इन्व्हर्शन म्हणजे शब्दांचा क्रम उलटा पुलटा असतो. जे काही ग्रामरमध्ये स्ट्रक्चर असतं सब्जेक्ट व्हर्ब ऑब्जेक्ट किंवा सब्जेक्ट व्हर्ब कॉम्प्लिमेंट हे स्ट्रक्चर डिस्टर्ब केलेलं असतं. या ठिकाणी अलंकार असतो इन्व्हर्शन. उदाहरण पहा इन टू माय गार्डन कम. या वाक्यामध्ये शब्दांचा क्रम थोडासा मागे पुढं केलेला आहे. इथं म्हणतो आपण द करेक्ट स्टेटमेंट शुड बी. ते कसं असेल पहा कम इन टू माय गार्डन. वाक्य कसं पाहिजे कम इन टू माय गार्डन. पण इथं कवयित्री सांगते कसं इन टू माय गार्डन कम. इथं म्हणतो आपण वर्ड ऑर्डर इज डिस्टर्ब्ड. हे तुम्ही सांगू शकाल स्पष्टीकरणामध्ये. आणि तुम्ही म्हणाल द करेक्ट वर्ड ऑर्डर इज कम इन टू माय गार्डन. हे आहेत कवितेमध्ये आलेले फिगर ऑफ स्पीच किंवा अलंकार. ॲक्टिव्हिटी A5. इमॅजिन युअर फ्रेंड इज अ टेबल टेनिस चॅम्पियन
who has won the semi-final in the intercollegiate championship. Due to overconfidence, she neither practices nor does she take her opponent seriously. This may result in her losing the final. Suggest some ways to make her aware of the importance of hard work and regular practice. Now, this is activity of personal response. अशी कल्पना करा की तुमची एक मैत्रीण आहे की जी टेबल टेनिस खेळामध्ये तिनं प्रावीण्य संपादन केलेलं आहे आणि इंटर कॉलेजियस चॅम्पियनशिपमध्ये सेमीफायनलची मॅच ती जिंकलेली आहे, परंतु तिच्या अति आत्मविश्वासामुळे फायनलची मॅच ती हारलेली आहे. तेव्हा तुमच्या मैत्रिणीला सांगा की हार्डवर्कचं महत्त्व काय आहे किंवा प्रॅक्टिस आपण रेग्युलरली केली पाहिजे, त्याचे उपयोग काय होतात आणि अशा प्रकारे तुम्ही याचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. नाव दिस इज ॲक्टिव्हिटी ऑफ पर्सनल रिस्पॉन्स. तुम्हाला जे योग्य वाटेल उत्तर या ठिकाणी तुम्ही सांगू शकाल. आता याचं एक नमुना उत्तर पहा. डिअर फ्रेंड, कॉंग्रॅच्युलेशन्स ऑन विनिंग द सेमीफायनल मॅच इन द इंटर कॉलेजिएट टेनिस चॅम्पियनशिप. I think you lost the final because of your overconfidence. Practice regularly and work hard to improve your game. Don't be upset. There are ups and downs in life. All the best for your matches in future. आता आपण पोएटिक अप्रिशिएशन हा भाग पाहूया की ज्याला आपण मराठीत म्हणतो कवितेचे रसग्रहण. दिलेल्या मुद्द्याच्या आधारे तुम्ही कवितेविषयी माहिती या ठिकाणी लिहिणं अपेक्षित असेल. सुरुवातीला प्रश्न पहा. राईट ॲन अप्रिशिएशन ऑफ द पोयम देर इज अनदर स्काय कन्सिडरिंग द फॉलोइंग पॉईंट्स. सी द पॉईंट्स अबाउट द पोयम, पोएट अँड टायटल. थीम ऑफ द पोयम, लँग्वेज स्टाईल अँड पोएटिक डिव्हायसेस, स्पेशल फीचर्स और फोकसिंग एलिमेंट्स, values or message, your opinion about the poem. These are the points. या मुद्द्याच्या आधारे आपण या ठिकाणी माहिती लिहिणं अपेक्षित असेल. आता उत्तर पहा. पहिला पॉईंट, अबाउट द पोयम, पोएट अँड टायटल. देर इज अनदर स्काय इज अ मोटिवेशनल पोयम written by an American poet, Emily Dickinson. She often used slant rhymes in her poems. Slant rhymes means imperfect rhymes. Her poems are songs of life. This poem is a sonnet. It gives the message of never say die, never give up. The poem is addressed to her brother. The title of the poem indicates a better place to live and enjoy life. Theme. The poet's brother Austin lives in dejected mood. He lives a sorrowful life away from home. The poet inspires her brother not to get depressed under any circumstances and requests him to return home. The poem gives an optimistic message to the readers. Language and poetic style. The poem is an example of a Petrarchan sonnet. The poet has used slant rhymes, that is imperfect rhymes, in this poem. The language used in the poem is very simple. The poetic devices like hyperbole, alliteration, inversion and onomatopoeia make the poem more decorative. A lot of symbolic words are used in this poem. Special features. The poem has deeper meaning. The poet speaks about the two aspects of life. The idea of faded forests stands for sad and gloomy aspect of life, whereas brighter garden represents fresh and energetic life. Message or values. The poem motivates the readers to face the challenges of life. We must tackle all challenges with a positive attitude. The poem teaches us the philosophy of life. We have to accept ups and downs, success and failure, joys and sorrows as part of life.
such type of optimistic message we get from this poem. My opinion about the poem. I liked the idea of another sky. I think another sky is the symbol of optimistic life. The poem is a song of life. Really, it teaches the philosophy of life. In this way, you may write appreciation of the poem. See page number 79. Write a summary of the poem with the help of the points given below. You have to write summary of the poem with the help of given points. Title, introductory paragraph, main body, and conclusion. I think you may write summary in brief. Prepare your own summary. नंतर पहा पुढची ॲक्टिव्हिटी. लेट्स कंपोज अ पोयम. 2 लाईन्स आर गिवन. ॲड 2 ऑफ युअर ओन. ही ॲक्टिव्हिटी आधारित आहे पोएटिक क्रिएशन या टॉपिकवरती. 2 ओळी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि तुम्हाला बाकीच्या 3-4 ओळी तुम्ही कंपोज करणं इथं अपेक्षित आहे. आय हॅव प्रिपेअर्ड फ्यू लाईन्स. सी द आन्सर. मी काही ओळी तयार केलेल्या आहेत त्या तुम्ही नमुना दाखल पाहू शकता. ते उत्तर पहा. देर इज अनदर स्काय एव्हर सिरीन अँड फेअर. डोंट थिंक ओ फ्रेंड ऑफ माइन यू आर बेअर. होप इज अनदर नेम ऑफ लाईफ. डोंट रिमेन सॅड. फ्लाय इन द स्काय हाय. रिमेंबर देर इज अनदर स्काय. अशा प्रकारे आपण दिलेल्या थीमशी संबंधित काही ओळी कंपोज करू शकतो. नंतर पहा पुढची ॲक्टिव्हिटी. गिव्हन बिलो इज अ पोयम ब्लू स्काय बाय मार्क हॅस्टिंग्स. इमॅजिन अ पोयम ऑफ अ सिमिलर काइंड बाय रिप्लेसिंग द वर्ड ब्लू. You can add any color or object of your choice and write a poem of 4 lines. ही तुम्हाला दिलेली एक पोएम आहे पहा. टायटल आहे ब्लू स्काय आणि पोएटचं नाव आहे मार्क हॅस्टिंग्स. मग अशाच प्रकारची एखादी पोएम तुम्ही कंपोज करू शकता. फक्त काय करा, जो कवितेमध्ये शब्द आहे ब्लू तो दुसऱ्या एखाद्या कलरच्या नावाने रिप्लेस करा आणि किमान 4 ओळीची एक पोएम तुम्ही इथं तयार करू शकाल. प्रिपेअर युअर ओन पोएम. तुम्ही एक कविता स्वतः तयार करा. आता आपण पाहूया शेवटची ॲक्टिव्हिटी. इनफॉर्मल लेटर म्हणजे ज्याला म्हणतो आपण अनौपचारिक पत्र. या प्रकारच्या लेखन कौशल्यावरती आधारित ही ॲक्टिव्हिटी आहे. राईट अ लेटर टू युअर यंगर सिबलिंग मेकिंग हर अवेअर ऑफ व्हेरियस मॅनमेड अँड नॅचरल डिझास्टर्स and encourage her to join all programs, campaigns, drives, etc. in school or in your locality. तुम्हाला तुमची जे काही यंगर सिबलिंग म्हणजे भावंड, तुमची जी लहान बहीण आहे तिला उद्देशून तुम्हाला एक पत्र लिहायचं आहे आणि त्या पत्राचा विषय असेल की जे काही डिझास्टर्स, जे काही आपत्ती आहेत, नैसर्गिक असतील किंवा मॅनमेड असतील, तेव्हा या आपत्तीचा सामना आपण कशा प्रकारे केला पाहिजे यासंबंधी जे काही प्रोग्राम्स असतील किंवा जे काही मोहिम्स वगैरे असतील यासाठी तू तयारी केली पाहिजेस. मग त्या ॲक्टिव्हिटीज शाळेमधल्या असोत किंवा तुमच्या एरियामधल्या असोत. म्हणजे संकटांचा सामना करण्यासाठी, आपत्तींचा सामना करण्यासाठी आपल्या लहान बहिणी नेहमी तयार राहिलं पाहिजे आणि त्यासाठी तयारी केली पाहिजे. म्हणून तिला उद्देशून एक तुम्हाला पत्र लिहायचं आहे. ते तुम्ही स्वतः लिहू शकाल. त्याचं उत्तर सांगण्याची मला काही फारशी आवश्यकता वाटत नाही. हे असेल एक्झाम्पल ऑफ ॲन इनफॉर्मल लेटर. हे पत्र लिहित असताना सुरुवातीला असेल सेंडर्स ॲड्रेस, नंतर लिहितो आपण सॅल्युटेशन डिअर सिस्टर आणि नंतर पुढं असेल बॉडी ऑफ द लेटर. इथं माहिती लिहाल एक 8-10 वाक्यामध्ये आणि शेवटी लिहितो आपण युअर्स लव्हिंगली आणि नाव. अशा प्रकारे आपण इनफॉर्मल लेटर लिहू शकतो. डिअर स्टुडंट्स, वन्स अगेन रीड द एंटायर पोएम, अंडरस्टँड द थीम ऑफ द पोएम and prepare your own notes. For more videos, visit my YouTube channel. Thank you for watching. Have a nice day.